अब्राहमाला देवाचे पहिले बोलावणे. खूप वर्षांपूर्वी मेसोपोटेमियातील वूर नावाच्या समृद्ध शहरात अब्राम नावाचा एक माणूस राहत होता. पुढे देवाने त्याचे नाव अब्राहाम असे ठेवले, पण त्यावेळी तो अब्राम म्हणूनच ओळखला जात होता. अब्राम एक शांत, प्रामाणिक आणि मेहनती माणूस होता. त्याच्याकडे गुरेढोरे, मेंढरे, नोकर चाकर आणि भरपूर संपत्ती होती. त्याच्या पत्नीचे नाव सारा होते. त्याचे जीवन खूप सुखात चालले होते, पण त्यांना मूल नव्हते. त्या काळात मूल नसणे ही मोठी दुःखाची गोष्ट मानली जात होती. एक दिवस अब्रामच्या जीवनात असा क्षण आला ज्याने इतिहासच बदलून टाकला. देवाने अब्रामाला बोलावले आणि म्हटले, तू आपला देश, आपले नातेवाईक आणि आपल्या वडिलांचे घर सोड. मी तुला दाखवीन त्या देशात जा. मी तुझ्यापासून एक महान राष्ट्र निर्माण करीन. मी तुला आशीर्वाद देईन आणि तुझे नाव महान करीन. हे ऐकून अब्राम आश्चर्यचकित झाला. देवाने त्याला कुठे जायचे आहे हे स्पष्ट सांगितले नव्हते, फक्त विश्वासाने निघून जाण्यास सांगितले होते. विचार करा, आपले घर, आपले मित्र, आपले नातेवाईक आणि सुरक्षित जीवन सोडणे किती कठीण असते. पण अब्रामने देवाच्या वचनावर विश्वास ठेवला. त्यावेळी अब्राम सुमारे 75 वर्षाचा होता. अनेक लोक त्या वयात आराम करतात, पण अब्रामने नवीन सुरुवात करण्याचा निर्णय घेतला. त्याने आपली पत्नी सारा, पुतण्या लोट आणि सर्व संपत्ती सोबत घेतली. त्यांनी आपले घर सोडले आणि देव दाखवेल त्या दिशेने प्रवास सुरू केला. प्रवास सोपा नव्हता. त्यांना वाळवंटातून जावे लागले, अनेक दिवस चालावे लागले आणि अनोळखी ठिकाणी राहावे लागले. पण अब्रामचा विश्वास मजबूत होता. त्याला खात्री होती की देव त्याच्या सोबत आहे. शेवटी ते कनान देशात पोहोचले. तेथे देव पुन्हा अब्रामला दिसला आणि म्हणाला, हा देश मी तुझ्या संततीला देईन. अब्राहम खूप खुश आणि आनंदित झाला. देवाने दिलेल्या वचनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्याने त्या ठिकाणी एक वेदी बांधली आणि देवाची उपासना केली. जरी त्यावेळी त्याला मूल नव्हते, तरी देवाने त्याला असंख्य संततीचे वचन दिले होते. अब्रामला सर्व काही समजत नव्हते, पण त्याने देवाच्या वचनावर विश्वास ठेवला. याच विश्वासामुळे अब्राम पुढे विश्वासाचा पिता म्हणून ओळखला जाऊ लागला. त्याने देवाचे ऐकले, आज्ञा पाळली आणि विश्वासाने पुढे चालत राहिला. अब्राहमाची ही कथा आपल्याला शिकवते की देव कधी कधी आपल्याला संपूर्ण मार्ग दाखवत नाही, पण पहिले पाऊल उचलण्यास सांगतो. जेव्हा आपण विश्वासाने पुढे जातो, तेव्हा देव आपल्याला योग्य मार्ग दाखवतो. म्हणूनच अब्राहमाचे पहिले बोलावणे हे केवळ एका माणसाच्या प्रवासाची सुरुवात नव्हती, तर देवाच्या महान योजनेची सुरुवात होती. एक अशी योजना ज्याचा प्रभाव आजही जगभरात कोट्यावधी लोकांवर आहे. आपल्याला जर ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि अशाच बायबलमधील कथा पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.